आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। वैभववाडी येथील परीक्षा केंद्रावर झालेल्या कॉपी प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे। या प्रकरणी चौकशीसाठी पथक भुईबावड्यात दाखल झालंय। याबाबत माहिती देत आहेत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे। अवघ्या महाराष्ट्रात ज्या कॉपी प्रकरणाने खळबळ उडून दिली तो म्हणजे वैभववाडी तालुक्यातल्या भुईबावडा परीक्षा केंद्रावरती झालेला जो प्रकार आहे, ज्यामध्ये शिक्षकांनीच विद्यार्थ्याला पेपर लिहून दिलेल्याचा जो प्रकार आहे तो उघडकीस आला आणि या प्रकरणाची आपण पाहिली तर आता चौकशी कालपासून सुरू झालेली आहे। आज या प्रकरणी 2 चौकशी पथकं देखील या वैभववाडी तालुक्यातल्या भुईबावड्याच्या परीक्षा केंद्रावरती दाखल झालेले आहेत। आपण पाहू शकता, आपण त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी हा प्रकार घडला। ते माझ्या मागच्या बाजूलाच ते परीक्षा केंद्र आहे। त्या ठिकाणी 10वीची परीक्षा झालेली होती। फेब्रुवारी-मार्चच्या दरम्यान ही परीक्षा झालेली होती आणि या परीक्षेत बसलेल्या एका विद्यार्थ्याची जी पेपर होती त्या पेपरमध्ये कॉपी प्रकरण हे उघडकीस आलेलं होतं। ते प्रकरण असं होतं की एकूण 9 पेपरपैकी 7 पेपरमध्ये मुख्य उत्तरपत्रिकेत आणि पुरवणी मध्ये जे हस्ताक्षर होतं यामध्ये तफावत होती। त्यामुळे हा जो प्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे। हा जो प्रकार आहे तो रत्नागिरीत एका शिक्षकाकडे पेपर ज्यावेळी तपासणीस गेले त्याच्याच हा प्रकार निदर्शनास आला। त्याने याबाबतची जी तक्रार आहे ती संबंधित आपल्या वरिष्ठांकडे केली। वरिष्ठांनी याबाबत 10वी बोर्डाकडे याबाबत कळवल्याच्या नंतर ह्या प्रकरणाची खऱ्या अर्थाने चौकशी सुरू झाली। त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्व या विद्यार्थ्याचे सर्व पेपर आहेत ते बोर्डाने एकत्र केले। त्यात सर्व पेपरांमध्ये ज्या पेपरला हा प्रकार झाला होता, एकूण 7 पेपरमध्ये हा प्रकार झालेला होता। ते 7ही पेपरमध्ये परिस्थिती सेम होती। मुख्य उत्तरपत्रिकेत एक अक्षर तर पुरवणीमध्ये हस्ताक्षर हे दुसरं होतं। अशी ही जी तफावत होती ही एकूण 7 पेपरमध्ये दिसून आल्याच्या नंतर याबाबतचे चौकशीची जी पुढचं पाऊल होतं ते बोर्डाकडून उचलण्यात आलेलं होतं। त्यानंतर संबंधित केंद्रावरती जे त्या पेपरवरती शिक्षक सुपरवायझर म्हणून होते त्यांना या संबंधी चौकशीबाबत प्रत्येक शिक्षकाला हा मेल स्वरूपात माहिती देण्यात आली। त्यानंतर त्यांची 16 एप्रिलला चौकशी रत्नागिरी येथे देखील झाल्याचं समजतं। त्यानंतर हे जर आपण प्रकरण बघितलं तर गेले महिनाभर हे प्रकरण अगदी गुपचूप ठेवण्यात आलेलं होतं। याबाबतची कुठलीही प्रसारमाध्यमे असेल किंवा अगदी वैभववाडी तालुक्यातल्या गशी कार्यालयाला देखील याची कल्पना नव्हती। अखेर 2 दिवसापूर्वी या प्रकरणाची जी बातमी आहे ती एका वृत्तपत्रात प्रसार माध्यमातून प्रसिद्ध झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने या प्रकरणाला वाचा फुटलेली आहे। त्यानंतर काल झालेल्या शिक्षण समितीच्या सभेत देखील हा विषय चर्चेत आला। त्यावेळी तेथील सदस्य प्रमोद रावराणे असतील त्याचबरोबर इतर सदस्यांनी हा विषय उचलून धरला। त्यानंतर आपण जिपचे अध्यक्ष यांनी या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवरती कठोर कारवाई करण्याचे आदेश शिक्षण विभागाला दिले। त्यानंतर आपण पाहिलं तर आज सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण विभागाचं पथक या ठिकाणी चौकशीला आलं आहे। त्याचबरोबर रत्नागिरीतून एक पथक हे आज सकाळीच या परीक्षा केंद्रावरती चौकशीसाठी आलेले आहेत। या परीक्षेच्या कालावधीत जे शिक्षक सुपरवायझर होते त्याचबरोबर जे कर्मचारी होते, केंद्र प्रमुख होते, त्या सर्वांची चौकशी ही आज पुन्हा एकदा होणार आहे आणि ते चौकशीचं काम आहे ते आता सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू आहे। सायंकाळी उशिरापर्यंत हे काम चालणार आहे। या ठिकाणी या 2 पथकांच्या मार्फत ही जी चौकशी आहे ती चौकशी सुरू झालेली आहे। अगदी प्रत्येकाची कसून चौकशी केली जाते। त्याचबरोबर या परीक्षा केंद्रावर असणारे CCTV कॅमेऱ्याचं सर्व फुटेज देखील तपासलं जात आहे। कशा पद्धतीने ही कॉपी केलेली होती किंवा हे प्रकरण केलेलं होतं, त्या विद्यार्थ्याच्या मुख्य पत्रिकेसोबत जी पुरवणी जोडण्यात आली ती पुरवणी बाहेर कोणी पुरवली, त्याचबरोबर त्या पुरवणीवरती जे हस्ताक्षर आहे ते नेमकं कोणाचं आहे, ते कोणी लिहून दिलेलं आहे, ती पुरवणी लिहून झाल्याच्या नंतर पुन्हा परत ती
या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती कशा पद्धतीने सबमिट झालेले आहे, त्यात कोण दोष आहेत, या सर्वांची चौकशी आज या ठिकाणी सुरू आहे. आपण बघितलं तर सकाळपासून ही चौकशी सुरू आहे. अगदी आपण या परीक्षा केंद्रावरती जो विद्यार्थी बसला होता, ज्याच्या बाबतीत हा प्रकार घडला आहे, त्या विद्यार्थ्याला देखील इथे बोलवण्यात आलं आहे. त्याच्यासोबत त्याचे वडील आहेत, ते एका शाळेवरती मुख्याध्यापक आहेत, त्यांची देखील चौकशी होण्याची देखील शक्यता आहे. त्यांना देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि ह्या सर्वांची जी आहे ती चौकशी सकाळपासून सुरू झाली आणि या चौकशीत नेमकं काय होतं हे याची उत्सुकता वैभवडी तालुकावासियांसोबत जिल्हावासियांना देखील आहेत. आपण जर बघितलं तर या घटनेने वैभवडी तालुक्यासहित सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्राला देखील कलंक लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातून असेल किंवा समाजातील प्रत्येक क्षेत्रातून या विषयाचा निषेध केला जातो आणि यातील जे दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी असं सर्व स्तरातून मागणी देखील होते. आज आपण बघितलं तर वैभवडी पंचायत समितीच्या मासिक सभेत देखील याचे पडसाद उमटले. गट शिक्षण अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांनी अगदी धारेवर धरला. हा सारा प्रकार घडून देखील शिक्षण विभागाला याची कल्पना नाही. शिक्षण विभागाच्या निष्काळजीपणामुळेच वैभवडी तालुक्याचे जे नाव आहे ते कुठेतरी कलंकित झालेलं आहे या प्रकारामुळे. त्यामुळे ह्या सर्व प्रकारातील जे दोषी आढळतील त्या संबंधितांवर बडतर्फाची कारवाई व्हावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी देखील आजच्या सभेत करण्यात आली. मात्र आजच्या या चौकशीच्या सगळ्या प्रकरणानंतर नेमकी काय कारवाई होणार आहे, कोणावरती गुन्हे दाखल होणार आहेत, कोण यात दोषी होणार आहेत हे मात्र चौकशी अंती स्पष्ट होणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महा चॅनल, कोकण सात लाईव्ह.